सर्वप्रथम जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र। 13 तारखेला नॉन हॉकिंग डे जो इथं साजरा करण्यात येतो आहे, हिराली फाउंडेशननी याच्यामध्ये एक अग्रभूमिका घेतलेली असून सर्वप्रथम हिराली फाउंडेशन सरिताताई यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो। या हॉकिंगमुळे जो आपण बोलतो नॉन हॉकिंग म्हणजे विनाकारण जे आपण हॉर्न वाजवतो त्याला बंदी आलीच पाहिजे। आज उल्हासनगरसारख्या शहरामध्ये कर्कश आवाजाचे हॉर्न, सायलेन्सर याचं प्रमाण फार अधिक वाढत चाललेलं आहे। पोलिसांनी ज्या प्रकारे इथे बॅनर्स लावलेले आहेत, नो हॉकिंग किंवा चोरांपासून सावधान, असे एक काही रोड्स आहेत, कुर्ला कॅम्प बघितला, गोल मैदान बघितला, जिथे चोऱ्या पण फार मोठ्या प्रमाणात होतात, हॉर्न फार जास्त प्रमाणात तिथे वाजवले जातात आणि साक्षरता ही लोकांमध्येही आली पाहिजे। आणि त्यासाठी सरिताताई यांनी हिराली फाउंडेशनच्या वतीने पुढाकार घेतला असून त्यांना शुभेच्छा देतो आणि जिथे गरज नाही आहे तिथे हॉर्न वाजवू नये असं मी त्यांना सर्व समाजातील लोकांना किंवा शहरातील लोकांना एक विनंती करतो। जय हिंद।